दिल्ली येथील वकिलांना झालेल्या मारहाणीचा नंदुरबार वकील संघाने निषेध नोंदवला आहे. यावेळी कोर्टाच्या आवारात वकिलांनी विविध घोषणा देत मारहाण करणाऱ्या पोलिसांवर कारवाई करण्याची मागणी केली. या प्रसंगी वकील संघाचे जिल्हाध्यक्ष ऍडव्होकेट कमलाकर सावडे, सचिव ऍडव्होकेट समीर कुलकर्णी, ऍडव्होकेट प्रशांतभाऊ चौधरी, ऍडव्होकेट धनराज गौडी, ऍडव्होकेट सलीम ओहरा यांच्यासह आदी सहभागी झाले होते. दिल्ली येथील 30,000 कोर्ट आवारात वाहन लावण्यावरून वकील आणि पोलिसांमध्ये वाद झाला. यावेळी पोलिसांनी वकिलांना बेदम मारहाण करून रक्तबंबाळ केले. या घटनेचा निषेध म्हणून नंदुरबार येथील वकिलांनी लाल फिती लावून आंदोलन केले. घटनेचा निषेध करणं हे आपल्याला लोकशाहीने दिलेलं एक मोठं हत्यार आहे. दिल्लीच्या नुकत्याच झालेल्या 30,000 कोर्टातल्या वकिलांना झालेली अमानुष मारहाण, त्याचा निषेध करण्यासाठी नंदुरबार जिल्हा वकील संघातर्फे आम्ही आज निषेध व्यक्त करीत आहोत. निषेध व्यक्त करताना जनरली आपण काळ्या फिती लावून निषेध व्यक्त करतो, पण हा जो दिल्लीचा हल्ला झाला 30,000 कोर्टातल्या वकिलांवर, त्याच्यात रक्त मोठ्या प्रमाणात सांडलं गेलं आणि रक्तस्राव भरपूर झाले, म्हणून आम्ही नंदुरबार वकील संघटनेने लाल फिती लावून हा निषेध व्यक्त करायचा निर्णय घेतला आणि संपूर्ण महाराष्ट्रात लाल फिती लावून आम्ही ह्या घटनेचा निषेध व्यक्त करत आहोत आणि झालेल्या घटनेची सखोल चौकशी करून गुन्हेगार प्रवृत्तीने वागणाऱ्या पोलीस यंत्रणेला वठणीस आणावं आणि त्यांच्यावर योग्य ती शासनाने दखलपात्र गुन्ह्याची कारवाई करावी अशी मागणी आम्ही याद्वारे करीत आहोत. नंदुरबार वकील संघटना जिंदाबाद. हम सब एक है. हम सब एक है. वकील संघटनेचा वकील. हम सब एक है. हम सब एक है. हम सब एक है. हम सब एक है. वकील संघटनेचा.